So hello student, our next point is projectile motion. Okay, so let's first see what is the definition of the projectile motion. So any object in a flight after being thrown with some velocity is called projectile. Okay, तर असा कोणताही ऑब्जेक्ट जो आपण काहीतरी इनिशियल वेलॉसिटीने हवेमध्ये जर फेकला असेल तर तो जो ऑब्जेक्ट आहे तर त्या ऑब्जेक्टला आपण म्हणणार प्रोजेक्टाईल आणि ती जी मोशन आहे तर त्याला म्हणणार आपण प्रोजेक्टाईल मोशन. ओके, तर अकॉर्डिंग टू डेफिनेशन काय म्हटलं दॅट इज एनी ऑब्जेक्ट, सो एनी ऑब्जेक्ट इन अ फ्लाइट okay after being thrown with some velocity is called projectile, and the motion is called projectile motion. Okay, so any object in a flight after being thrown with some velocity is called projectile and the motion is called projectile motion. Okay, as an example, a stone thrown by the children toward the tree. म्हणजे एखादा दगड जर आपण झाडाकडे जर फेकला तर ती जी मोशन आहे त्या स्टोनची जी मोशन आहे ती प्रोजेक्टाईल मोशन होईल आणि ती मोशन जी आहे ती जशी डायग्राम मध्ये आपण शो केलेली आहे ही जी पाथ तर तो स्टोन जा तर अशा पद्धतीने तो पाथ जी आहे ती कव्हर करेल म्हणजे ही मोशन झाली प्रोजेक्टाईल मोशन आणि त्या स्टोनला आपण म्हणणार प्रोजेक्टाईल. किंवा सेकंड एक्झाम्पल की बॉल्स थ्रोन बाय द बास्केटबॉल प्लेयर टुवर्ड द बास्केट. म्हणजे बास्केटबॉल खेळत असताना एखाद्या बास्केटबॉल प्लेयरनं बास्केटकडे फेकलेला जो बॉल आहे तो सुद्धा अशा पद्धतीची मोशन जी आहे तर ती कव्हर करेल म्हणजे ती मोशन आपण म्हणणार प्रोजेक्टाईल मोशन. किंवा द बॉल्स थ्रो टुवर्ड द बॅट्समन बाय द बॉलर्स. ओके, किंवा बॉल बाय द बॉलर्स टुवर्ड द बॅट्समन तर ती मोशन सुद्धा आपण म्हणणार प्रोजेक्टाईल मोशन आहे. ओके, आता प्रोजेक्टाईल मोशन मध्ये जो प्रोजेक्टाईल आहे जो ऑब्जेक्ट आपण थ्रोन करणार आहोत ओके तर इट हॅज सम इनिशियल वेलॉसिटी. जसं डायग्राम मध्ये इथे शो केला की हा पॉइंट ओ जो आहे म्हणजे हा फ्रॉम द हॉरिझॉन्टल लेवल पासून आपण तो ऑब्जेक्ट जो आहे तो थ्रोन करत आहोत विथ इनिशियल वेलॉसिटी दॅट इज u bar. ओके, so that means we have to consider the two components of this initial velocity. Okay, so one component along x axis and one component along y axis. म्हणजे प्रोजेक्टाईल मोशन जी आहे ती आहे टू डायमेन्शनल मोशन. ओके, सो वी कॅन से दॅट it is a two-dimensional motion. That is a two-dimensional motion. Projectile motion जी है two-dimensional motion. Okay. So when the projectiles move or move in a air, then we can say that it has some initial velocity and its motion is under the influence of Earth gravitational field. Okay. म्हणजे projectile motion जी है under the ऍक्शन ऑफ अर्थ ग्रॅव्हिटेशनल इन्फ्लुएन्सच्या अंडर मध्ये होते. ओके, हे सुद्धा आपल्याला इथं लक्षात ठेवावं लागेल. ओके, आता जेव्हा आपण एखादा प्रोजेक्टाईल फ्रॉम द हॉरिझॉन्टल सरफेस थ्रोन करणार देन इट्स मेक सम अँगल विथ द हॉरिझॉन्टल. तर हा जो थीटा आहे तर याला म्हणणार आपण अँगल ऑफ प्रोजेक्शन. म्हणजे हा थीटा जो आहे तो आहे अँगल ऑफ प्रोजेक्शन. ओके, अँगल ऑफ प्रोजेक्शन म्हणजे अँगल ऑफ प्रोजेक्शन कसं डिफाइन करणार आपण the angle made by the projectile with the horizontal surface तर त्याला म्हणायचं अँगल ऑफ प्रोजेक्शन. ओके, आता हा प्रोजेक्टाईल आपण इथून प्रोजेक्ट केला ओके आणि तो ऑन द सेम हॉरिझॉन्टल लेवल पॉइंट क्यू वरती फॉल झाला. ओके, तर ही जी पाथ आहे सो या पाथला आपण डिनोट केला दॅट इज ओ पी क्यू. अलॉंग दिस पाथ जो आहे तो प्रोजेक्टाईल काय होणार मूव्ह होणार. सो द पाथ फॉलोड बाय द प्रोजेक्टाईल इज कॉल्ड ट्रायजेक्टरी. म्हणजे आता ट्रायजेक्टरी कशाला म्हणणार आपण की ड्युरिंग द मोशन द पाथ फॉलोड बाय द प्रोजेक्टाईल तर त्याला म्हणायचं ट्रायजेक्टरी. ओके, आणि या एंटायर ट्रायजेक्टरीला कव्हर करण्यासाठी लागणारा जो टाइम आहे तर त्याला म्हणणार आपण टाइम ऑफ फ्लाइट. सो द टाइम टेकन बाय द प्रोजेक्टाईल टू कव्हर द एंटायर ट्रायजेक्टरी. ओके, नेक्स्ट थिंग दॅट की हे जे मॅक्झिमम हॉरिझॉन्टल डिस्टन्स आहे म्हणजे
फ्रॉम पॉइंट O to Q, तर याला म्हणायचं हॉरिझॉन्टल रे. ओके, सो द डिस्टन्स बिटवीन द पॉइंट ऑफ प्रोजेक्शन अँड द पॉइंट ऑन द सेम हॉरिझॉन्टल लेवल ॲट विच द प्रोजेक्टाईल फॉल, तर याच्यामधलं जे डिस्टन्स आहे तर त्याला म्हणायचं हॉरिझॉन्टल रेंज, त्याला डिनोट केलं आपण कॅपिटल R न. ओके, जी मॅक्झिमम व्हर्टिकल डिस्टन्स जे आहे त्याला म्हणणार आपण मॅक्झिमम हाईट, म्हणजे व्हेन द प्रोजेक्टाईल रीच ॲट अ पॉइंट P. ओके, तर हे असेल मॅक्झिमम व्हर्टिकल डिस्टन्स, तर याला आपण काय म्हणणार मॅक्झिमम हाईट. ओके, तर प्रोजेक्टाईल मोशन मध्ये आपल्याला तीन इक्वेशन जे आहे किंवा तीन एक्सप्रेशन जे आहे ते फाइंड आउट करायच्या. एक टाइम ऑफ फ्लाइट साठी असेल, एक हॉरिझॉन्टल रेंज साठी असेल आणि एक मॅक्झिमम हाईट साठी असेल. ओके, सो इनिशियली आपण फाइंड आउट करू टाइम ऑफ फ्लाइट साठीचं एक्सप्रेशन. ओके, ह्या डेफिनेशन ज्या आहेत तुमच्या लक्षात आल्या असतील. ओके, so when we project the projectile from point O with the initial velocity, that is u, it has a two component, that is a horizontal component असेल ux which is equals to u cos theta, आणि vertical component असेल uy which is equals to u sin theta. Okay, after time t, when the projectile reach at a point A, so there is a no resistance to projectile, म्हणजे इथं एअर रेजिस्टन्स नाही. कन्सिडरेशन जे आहे ते असं आहे की प्रोजेक्टाईल जो आहे तो विथ झिरो रेजिस्टन्स जो आहे तो काय होता है, मूव होता है. ओके, सो आफ्टर टाइम टी काय होईल की हॉरिझॉन्टल कंपोनंट विल रिमेन अनचेंज, म्हणजे त्या हॉरिझॉन्टल कंपोनंटवरती कोणताही फोर्स जो आहे तो एक्झर्ट होत नाही आणि म्हणून हॉरिझॉन्टल कंपोनंट जो आहे तो चेंज होणार नाही. फक्त वेलॉसिटीचा व्हर्टिकल कंपोनंट जो आहे तो काय होणार, चेंज होणार अकॉर्डिंग टू द लॉ ऑफ मोशन. ओके, सो व्हेन द प्रोजेक्टाईल रीच ॲट अ पॉइंट ए. ओके, सो at a point A, so after time at a time t, after time t का होईल according to the law of motions. Okay, so velocity equals to that is u plus at. आता हॉरिझॉन्टल कंपोनंट जो आहे तो अनचेंज राहतो कारण त्याच्यावरती फोर्स जो आहे तो एक्झर्ट होत नाही, म्हणजे ऍक्सेलरेशन झालं झिरो, आणि म्हणून हॉरिझॉन्टल कंपोनंट याचा काय होईल तर vx equals to ux प्लस 0 इंटू टी, म्हणजे हा मिळेल आपल्याला दॅट इज ux, आणि ux काय ux इक्वल्स टू आहे u cos थीटा. ओके, तर व्हर्टिकल कंपोनंट काय मिळेल वेलोसिटीचा, सो दॅट इज vy इक्वल्स टू दॅट इज uy मायनस g इंटू टी, म्हणजे प्रोजेक्टाईलची जी मोशन आहे ती अपवर्ड आहे, ऍक्सेलरेशन ड्यू टू ग्रॅव्हिटी जी आहे ती डाऊनवर्ड आहे, म्हणजे अपोजिट डायरेक्शन साठी इथे घेतला मायनस साइन, म्हणजे uy इक्वल्स टू काय लिहिता येईल, uy इज अ व्हर्टिकल कंपोनंट दॅट इज u sin थीटा मायनस g इंटू t. ओके, सो व्हेन द प्रोजेक्टाईल रीच ॲट अ पॉइंट P, समजा आता प्रोजेक्टाईल जो आहे तो जेव्हा व्हर्टिकल मोशन जो आहे तो फॉलो करतो किंवा व्हर्टिकल मोशन परफॉर्म करतो, then its velocity जी आहे velocity goes on decreasing, velocity जी आहे ती काय होते डिक्रीज होते as the projectile move in a upward direction, म्हणजे व्हर्टिकल कंपोनंट ऑफ वेलोसिटी जो आहे तो हळूहळू काय होणार डिक्रीज होणार, आणि ॲट अ पॉइंट P वरती हा हॉरिझॉन्टल कंपोनंट जो आहे तो झिरो होणार. ओके, सो ॲट अ पॉइंट हा vy जो आहे तो काय होतो झिरो होतो. ओके, आता सपोज ॲट अ टाइम t इक्वल्स टू t नॉट द प्रोजेक्टाईल रीच ॲट अ पॉइंट P, म्हणजे t इक्वल्स टू t नॉट या टाइम वरती प्रोजेक्टाईल जो आहे तो पॉइंट P वरती रीच झाला, आणि त्यावेळेस त्याचा व्हर्टिकल कंपोनंट जो आहे वेलोसिटीचा व्हर्टिकल कंपोनंट होणार झिरो, तर हॉरिझॉन्टल कंपोनंट रिमेन ॲज इट इज. ओके, सो ॲट t इक्वल्स टू t नॉट, आता जेवढा टाइम प्रोजेक्टाईलला फ्रॉम O टू P लागला तर तेवढाच टाइम प्रोजेक्टाईलला फ्रॉम P टू Q लागेल. ओके, म्हणजे हा जो टोटल टाइम आहे त्या ट्रॅजेक्टरी कव्हर करण्यासाठी लागणारा वेळ त्याला आपण म्हणणार टाइम ऑफ फ्लाइट, आणि मग तो टाइम ऑफ फ्लाइट जो आहे तर टाइम ऑफ फ्लाइट काय मिळेल आपल्याला दॅट इज t इक्वल्स टू t नॉट. ओके, म्हणजे आपल्याला हा टाइम जर फाइंड आउट करता आला ॲट अ पॉइंट P वरती तर त्याच्यावर आपण टाइम ऑफ फ्लाइट जे आहे ते फाइंड आउट करू शकतो. ओके, so when the projectile reach at a point P at t equals to t naught. Okay, so when you are at point P, that is at point P, that is the vy becomes 0 at that is the t equals to t naught. Okay,
आणि मग आता vy जर 0 झाला तर हे इक्वेशन काय मिळेल आपल्याला, दॅट इज 0 इक्वल्स टू u sin theta minus g into t naught आणि therefore that is the t naught equals to u sin theta upon g. म्हणजे एवढा टाइम जो आहे तो प्रोजेक्टाइलला फ्रॉम ओ टू पी जाण्यासाठी लागेल आणि एवढाच टाइम लागेल त्याला पी टू क्यू जाण्यासाठी. म्हणजे ओ टू क्यू जाण्यासाठी लागणारा जो ट्वाइस टाइम टी नॉट आणि म्हणून टाइम ऑफ फ्लाइट जो आहे, टाइम ऑफ फ्लाइट, ओके, टाइम ऑफ फ्लाइट that is the t equals to 2 into t naught, so which is equals to that is the 2u sin theta upon c. Okay, so that be the expression for the time of flight. Okay, so I hope तुम्हाला अंडरस्टँड झालं असेल की पॉइंट ए वरती जेव्हा प्रोजेक्टाइल रीच होईल तेव्हा हॉरिझॉन्टल कंपोनंट अनचेंज असतो, व्हर्टिकल कंपोनंट लॉ ऑफ मोशन नुसार काय होतं, चेंज होतं. म्हणजे the final initial velocity is converted into final velocity. Okay, so that times the horizontal component say vx, that is the ux equals to u cos theta, uy मिळेल आपल्याला uy minus g into t, that is the u sin theta minus g into t. When the projectile move upward, its velocity is going decreasing, and at a point p the vertical component of velocity becomes 0 at a t equals to t naught. Okay, so from this we can find the time of flight. तर तेवढाच टाइम जो आहे तो पी टू क्यू सुद्धा लागेल. म्हणजे एंटायर ट्रॅजेक्टरी कव्हर करण्यासाठी लागणारा जो टाइम आहे तो होईल ट्वाइस टाइम टी नॉट. आणि या इक्वेशनवरून आपल्याला हा टाइम ऑफ फ्लाइट जो आहे तो फाइंड आउट करता येईल आणि तो किती मिळेल, 2u sin theta upon g. ओके, सो आय होप हा इक्वेशन तुम्हाला समजलं असेल. बाकी हॉरिझॉन्टल रेंज आणि मॅक्सिमम हाईट जी आहे ते आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये बघून घेऊ. ओके.